मजा येईल या जाम भारी जेवलास का नाही? बिर्याणी एक नंबर होती पण टिक्का बिर्याणी खायलाच मजा येते मस्त टेस्टी असते टिक्का बिर्याणी. 4 घास जास्त असतात ना. चला सांगितलेलं जायचं. चल येतच ना. अरे नाही नदीमा बोलले ते जरा थांब तुला लास्टला काहीतरी तोफा देत आहे थांबलाय मी. अरे त्याची नदीमबाजी घर बनली तुम्ही तोफा द्यायचा त्याला का तो तुला तोफा दे. नाही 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 नदीमा बोलत तू थांब तुला तोफा देत आहे बहुतेक बिर्याणी थोडा मिठा देणारच वाटतं. ऐसा काय? मी चला मी आता तुझी मजा आहे चल मग आम्ही निघतो. चला चला चला. सादिक भाई हे घ्या बिर्याणी वाल्याला देऊन या. बिर्याणी वाल्याला मी देऊन येऊ. तुला बोलू तर थांबा टोपा देत आहे. अहो हे घ्या टोपा आणि बिर्याणी वाल्याला देऊन या. गजब बेइज्जती.